प्रस माध्यम में सन्माननीय पाहुणे जनार्दन जी कांडपिळे साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते उत्कृष्ट क्षेत्र रक्षक म्हणून विशाल जितेकर जरा मंचावर या, आपल्या शुभ हस्ते पारितोषिक प्रदान करण्यात येणार आहे. भानुदास मात्रे उत्कृष्ट क्षेत्र रक्षक यानंतर या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय ज्याने 8 बळी मिळवले तालुका वाईज पोल मधून तेजस तांडेल गावदेवी गावठाण. मी शिल्पा पवार यांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते उत्कृष्ट गोलंदाज म्हणून तेजस तांडेल याला सन्मानित करायचं आहे. यानंतर उत्कृष्ट फलंदाज जीवित मात्रे 43 धावा ज्यांनी या स्पर्धेमध्ये जमवल्या ओपन पोल कडून उत्कृष्ट फलंदाज ठरलाय. मी नाना पवार यांना आमंत्रित करतोय. जीवित मात्रे यांनी यायचे या ओपन पोलच्या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज जीवित मात्रे. किंजल ट्रॉफी 2018 नाना पवार यांच्या शुभ हस्ते पारितोषिक दिलं जात आहे. यानंतर या स्पर्धेतील मालिकावीर मॅन ऑफ द सिरीज ज्याने खऱ्या अर्थानं गोलंदाजी आणि फलंदाजी तालुका वाईज पोल मध्ये अक्षरशः आपल्या गोलंदाजी आणि फलंदाजीने थैमान मांडला आणि गावदेवी गावठाणला अंतिम फेरीपर्यंत पोहोचवण्यामध्ये ज्याला यश मिळालं अशा प्रथमेश म्हात्रे ठरलाय मालिकावीर. मी विकास शेठ म्हात्रे यांना विनंती करतोय की प्रथमेश म्हात्रे याला मालिकावीर या पुरस्कारानं सन्मानित करायचं आहे. प्रथमेश म्हात्रे प्रथमेश म्हात्रे ठरला मॅन ऑफ द सिरीज मालिकावीर. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मी गावदेवी गावठाण संघाच्या संघनायकाला आणि खेळाडूंना आमंत्रित करतोय आणि अतुल मडवी यांना आमंत्रित करतोय. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय व्यासपीठावरच्या की आपण हे दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक तर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक गावदेवी गावठाण रायगड तालुक्यातील तालुका वाईज संघांमधील अव्वल संघ मागच्या सीझनला ठरलेला गावदेवी गावठाण. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय जनार्दन कांडपिळे सर त्याचबरोबर नाना पवार शिल्पा पवार विकास शेठ म्हात्रे या स्पर्धेचे मुख्य आयोजक तेजसजी म्हात्रे रोख रक्कम 50,000 आणि द्वितीय क्रमांकाचं चषक प्रदान करण्यात येत आहे. गावदेवी गावठाण आणि यानंतर मी आमंत्रित करतोय साक्षी एंटरप्राइजेस इनामपुरीच्या कर्णधाराला पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 1,00,000 आणि ट्रॉफी. सर्व मान्यवरांना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते पारितोषिक प्रदान करायचं आहे साक्षी एंटरप्राइजेस इनामपुरी. तर अंतिम विजेतेपद मिळालंय ओपनचं साक्षी एंटरप्राइजेस इनामपुरी. यानंतर आपण ग्रामीण पारितोषिकांकडे वळणार आहोत. खऱ्या अर्थानं या स्पर्धेतील
उत्कृष्ट क्षेत्र रक्षक, अर्थातच ज्याने सीमारेषेलगत एक अतिशय सुंदर झेल टेपला निर्णायक क्षणी अशा बामण डोंगरीच्या अलंकार म्हात्रे याची निवड झाली आहे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून. मी विशाल जितेकर याला विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते अलंकार म्हात्रे याला उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून पारितोषिक प्रदान करायचं आहे. यानंतर उत्कृष्ट गोलंदाज, अर्थातच या स्पर्धेचा ग्रामीणचा उत्कृष्ट गोलंदाज ठरला ज्याने 2 वेळा विकेट हॅट्रिक या स्पर्धेमध्ये मिळवली आणि संपूर्ण संघाने गारद करण्यामध्ये ज्याच्या गोलंदाजीचा सिंहाचा वाटा होता त्या कोंबडभुजी संघाचा विनोद भगत. विकास शेट म्हात्रे यांना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते विनोद भगत याला उत्कृष्ट गोलंदाज म्हणून हे पारितोषिक प्रदान करायचं आहे. यानंतर या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट फलंदाज ठरलाय अर्थातच ज्याच्या फलंदाजीनं अक्षरशः वादळ निर्माण झालं तो दिघोडे संघाचा कर्णधार अभिजीत ठाकूर. मी जनार्दन गांडपुळे साहेबांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते अभिजीत ठाकूर याला उत्कृष्ट फलंदाज म्हणून हे पारितोषिक देऊन गौरवायचं आहे. या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज अभिजीत ठाकूर. यानंतर ग्रामीण चौथा क्रमांक आणि चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय अर्थातच कुंडेवाहाळ. मी कुंडेवाहाळच्या संपूर्ण टीमला आमंत्रित करतोय, समाधान नवासकर आणि त्याचे सर्व सहकारी. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय की किंजल ट्रॉफी 2018 चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक कुंडेवाहाळ संघाला प्रदान करायचंय. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक जीवदानी बामणडोंगरी संघाचे कर्णधार आणि खेळाडू यांनी व्यासपीठावर यायचंय. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय की तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक द्यायचंय जीवदानी बामणडोंगरी संघाला. तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक सर्व मान्यवरांना मी विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते तेजस म्हात्रे आणि जीवदानी बामणडोंगरीला तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देऊन सन्मानित करायचं आहे. या स्पर्धेतील तिसरा क्रमांक मिळवलाय तो जीवदानी बामणडोंगरी संघानं. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक अर्थातच दिघोडे. मी दिघोडे संघाचा कर्णधार आणि त्यांच्या खेळाडूंना आमंत्रित करतोय आणि व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करतोय की दिघोडे संघाला या दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देऊन सन्मानित करायचंय. आणि या पारितोषिकानंतर प्रतीक्षेत असलेली पारितोषिक म्हणजे मालिकावीर. दिघोडेच्या सर्व खेळाडूंना विनंती असेल, कर्णधाराला विनंती असेल दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक या संघाने या स्पर्धेमध्ये मिळवले. आणि यानंतर मालिकावीर ज्याने अक्षरशः आपल्या फलंदाजीने धुमाकूळ घातला, सेमीफायनल मध्ये जरी त्याचा संघ पराभूत झाला असला तरी सुद्धा एक
मोठी अचीवमेंट मोठ्या धावाने या स्पर्धेमध्ये केल्या. तो कुंडेवाळ संघाचा कर्णधार समाधान वासकर ठरलाय मालिकावीर या स्पर्धेतील. विकास शेड माद्रे यांना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते समाधान वासकर याला ग्रामीण पोलमधून मालिकावीर या पुरस्कारासाठी त्याला निवडण्यात आलंय, त्याला त्या पुरस्काराने सन्मानित करायचं आहे. 124 धावा आणि 3 बळी, जरा जोरदार टाळ्या. समाधान वासकर ठरलाय केंजल ट्रॉफी 2018 ग्रामीण पोलचा मालिकावीर. यानंतर प्रथम क्रमांक अर्थातच बऱ्याच संघांना ज्यांनी आपल्या गोलंदाजी आणि फलंदाजीच्या जोरावर पाणी पाजलं आणि आश्चर्याचे धक्के दिले आणि त्यामध्ये जीवदानी बामणडोंगरी आयोजकाचा संघही सुटू शकला नाही असा कोंबडभुजे जरा जोरदार टाळ्या. कोंबडभुजे संघाकरता एक नवा इतिहास क्रिकेटच्या इतिहासामध्ये त्यांनी लिहिलाय. एसएन स्पोर्ट्स दिघोडे सारख्या बलाढ्य संघाला पराभूत करून अंतिम फेरी त्यांनी जिंकली आणि या स्पर्धेवर विजेते पदाचं नाव कोरलं या स्पर्धेच्या. अर्थातच कोंबडभुजे विघ्न अर्था कोंबडभुजे. सर्व मान्यवरांना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते पारितोषिक प्रदान करायचं आहे. खरोखरच कपिल कोळी याचा वाढदिवस एक आगळ्या वेगळ्या आनंदाने कोंबडभुजे गावामध्ये साजरा केला जाईल. आज हा वाढदिवस आणि ही तारीख 18 नोव्हेंबर ही कायम स्मरणात राहील ती विघ्नहर्ता कोंबडभुजे संघासाठी. आणि मी इथेच थांबतो. किंजल ट्रॉफी 2018 मध्ये ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतोय.